नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय खाडीवकर आणि आपल्या पूनमताई आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता आम्ही आहोत दादर स्टेशनला आणि टायटलवरून तुम्हाला कळालं असेल आम्ही कुठे चाललो आहे. आम्ही चाललो आहोत गावी आणि तेही आपल्या वंदे भारत ट्रेनने. तर त्याचं एक्साइटमेंट जास्त आहे. कुणग्याक तेवढा नाही, कारण कुणग्याक जास्त दुःख की त्याची लक्झरीची तिकीट कॅन्सल करून ते का या वंदे भारतने मी नेत आहे त्याचं. त्यामुळे त्या ट्रेनमध्ये एकदम बस येईल माका जाऊ भया होता लक्झरीने बरा झाला असता या असं त्याचं मूड हा. पण माझा तसा नाही माका वंदे भारत जाऊचा होता म्हणून मी येईल त्याका जबरदस्ती नेतं. तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला वंदे भारत ट्रेन कशी आहे वगैरे या सगळ्याची माहिती देणार नाही आहे, कारण की त्या संदर्भातले बरेचसे चांगले व्हिडिओ आधीच्या बाकीच्या युट्यूबर्सने केले आहेत. तर ते जाऊन तुम्ही बघा, मी पण तेच बघितलेत. तर तेच दाखवण्यात काय पॉईंट नाही आहे. आणि तोंडावर तुम्हाला कळत असेल, झोप झालेली नाही आहे. रात्रभर जागरणा कुणग्यात एवढा झोपलेला मी जागो होतोय, कारण की सगळा आज गावात जाऊचा म्हणजे सगळी उरली सुरलेली कामं करूची होती. बाकी ती पण अर्धी रवलेली आहे, ती अशीच टाकून येईल. त्यामुळे गाडीत गेल्यावर पहिला आराम करणार आणि मग आमचं टाइमपास काय असणार. तर आता अजून गाडी करतो तसा म्हणून बरं टाइमपास करता. आता बघूया पुढे गाडीत काय मजा येतात. ती पूनम हा म्हटल्यावर मजाच येणार. पूनमचं बोजा दाखवतो हा काय हात काय हात चला तर डायरेक्ट गाडीच भेटायला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव वंदे भारत एक्सप्रेस इज अराइविंग शॉर्टली ऑन प्लॅटफॉर्म नंबर 4. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव वंदे भारत एक्सप्रेस आहे. मडगाव वंदे भारत एक्सप्रेस चल क्रमांक 4 लेफ्ट मार. दरवाजे बाईं तरफ खुले हैं. चल तू पुढे तरी. Thank you for traveling with Indian 72 आहे ना तुझी? 72 आहे ना? 72 पुढे बघ ती खायची आहे. तर मित्रांनो, माझी 39 आहे आणि कुणग्याची पुढे आहे सीट. दारा बंद जावपाक लागल्या. 72 या काही काय बघतं ऐक पुढे बाहेर बघ खिडकीत ना काय दिसता काय बघ. काय नाही दिसत. मग कसं वाटलं ट्रेन मध्ये? काय आपली लक्झरीच बरी. मी काय बोलणार? अरे आता काय तर कॅमेरा चालू झाल्यावर गप कशा आहेत? मगापासून जाम बडबड करीत होतं. तू लेक्चर देतोस मास्तरासारखी आहे. बाबल्या आणलं तर बाबलं जरा खुश झालं असतं. तुका विमानातच न्या आणि कसलं कशात पण लेक्चर अगोदर दिल्यावर माणूस नंतर खुश कसा होईल मला सांग. कधी लेक्चर कोण येईल? प्रवासासाठी ऐक शुभेच्छा देतो. ते तू आहे आता प्रवासभर त्याच ऐकायचं. मी झालं माझं झालं माझी टेप तर बंद त्याची चालू त्याचं लेक्चर सुरू आहे. ओके ओके बंद. भारतीय रेल चाय चाय घे म्हणजे घे तुझी तू घे. बंद कर. चाय नाही ती पण घे. पाणी पाणी करायचं आहे मला माहिती आहे. बंद कर. बंद चाय प्यायची तर बंद कर. काय झालं? थंड झालं? गरम पटकन पी. तोंड बघत बसा नको. मग घाल त्याच्यात ते. कर तरी टाइमपास. तो पण झाली ती थंड मागा काय रव बघ जमता जमा काय झाला.
ढवळूचं काम तुझं बरोबर आहे. झालं. हे बघ. तुला नाही माझा घे, घे. थंड झाली ती. मी बघतोय कसं, माका माहित नाही कशी बनवतात म्हणून बघतोय. मस्त आता बरी लागतात. नानाच्या पुढे नाना वारी तुझी आता चल चालू कर. खाणारच की नाही खाणारच? हे काय खातच ना, नाही तर मी आहे. तुला देते. तर तो बघा तुमचं बोको चहा पिता कसा वाटतं? मी आणलंय का तुझ्यामुळे माझं या चान्स आवडतोय. तुझ्या निमसान बापा आमका हो असं काय पकडतो काय बरोबर पकडलाय. आणखी काय कोण नाश्ता मागवू? तू खर्चान मागवत सुद्धा मागव. तर ह्यो चुकान फोटोग्राफर झालेलो हा तुमका सांगतो. चुकान फोटोग्राफर झालेलो हा. एकदम टीचर म्हणतो तो. टीचर म्हणजे हे म्हणजे त्या आपल्या गावच्या भाषेत मास्तर. तर लेक्चर देण्याच्या बाबतीत ह्याचो 1 नंबर आहेत अख्ख्या महाराष्ट्रात. जर ह्यानी पोरांचे शाळेत शिकवू घेतले तर ह्यो पोरा पाळान जाती. या मास्तराक कुवले घालती अक्षरशः. असो मास्तर तुका काय शिकवलं मी? पोरा हुशार होऊन जाती. थोडे दिवस ती कंटाळती या मास्तर. तू कंटाळला? असो लेक्चर दे. हा मी कंटाळले. असो लेक्चर देण्याच्या बाबतीत ह्यो मास्तर लय भारी आहे. तुझे 10 दिवस कसे गेले मुंबईतले? नको माझे मुंबईत 10 दिवस कसे गेले तुमका सांगलं असतं. म्हणजे व्हिडिओ झालो असतो मोठं एकदम. अशा प्रकारे माझे मुंबईत 10 दिवस गेले. तू दिसतच नाही, मी दिसतोय. तूच दिसा होय. आमच्याकडे बिस्किट बघ किती दाखव. पण माझी एवढी पुरी आहे अशीच मी पिऊन संपवलंय चाय. पण यांना बिस्किट काढल्या नाही बागेतला. जर डांबीस पोरगा या आता वही होती चाय उगाच लक्षात नाही काय लक्षात नाही. बाकी जेव्हा बरं लक्षात राहता काय नाही म्हणजे बरं तुला लेक्चर देण्यात 1 नंबर आहे तुझं. त्या सांगितलं माझी नवीन काहीतरी सांग. काय नाही हे लेक्चर मास्तर ही बाई माझ्या डोक्यावरच कशा काय कळत नाही. आता बनवेल काय आमची चहा पिऊन झाली आहे. आणि या ट्रेनमध्ये आमचे 3-4 तरी सबस्क्रायबर भेटलेत आम्हाला. त्यातले 1 सबस्क्रायबर आमचे ते बघा त्या साईडला बसले. आल्याबरोबर त्यांनी हाक मारली. मग 8 वाजलेत आणि आमचं नाश्ता इलेलो. पुणग्याचं व्हेज आहे, माझं नॉन व्हेज आहे. पुणग्याच्या याच्यात बघूया काय आहे. पुणग्याचं व्हेज नाश्ता काय काय आता बघ. हे बघ आहे. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सॅनिटायझर विसरलो. तर यात सॅनिटायझर पण आहे. ते एक आमचं काम भारी झालं. म्हणजे याच्यात एका याच्यात दोघांचं काम झालं. आता एक राहिलंय पुनमचं. हां हे हल्दीरामचं चिवडा आहे, लाईट चिवडा. तो काय एवढं पुनम काय खाणार नाही. काय तापू नको तू का? या लोणचा या कोणाचा यो या कॅचअप ठेव. या काय होतो का उपयोगाचा नाही. हा हे उघड बॉक्स तुझं. याच्यात वडेपाव 2 बस एवढाच. आता ठेपला मग नॉनव्हेज बघतस. बाकीचे सगळे गोष्टी सेम फक्त वडापावच्या जागी माका या आमलेट
तोंड बघायचं बघा. आणि हे ब्रेड आणि या बटारा, बाकी सगळं सेमच आहे. आता खा, कसली वाट बघतो. नाही नाही मला नको ते, मी नॉनव्हेज खाणार आहे ना. असंच करायचं आहे ते, हे बघा हे त्याच्यात असं करायचं आणि मग असं करायचं आणि मग आणि खायचं. आता तसं कर मग आता. हे बघ बंद कर. पुढे आता एसटीनच जाऊचा काय काय, तर एसटीची हवा खा. पुढे एसटीतनं प्रवास आहे. सुरुवात कर लेक्चर देण्यापेक्षा. चला तर मित्रांनो, आता मी घेतो खायला. हिचं तोंड बघणं काही पॉईंट नाही. बकवास नाही आवडलं मग का नको तूच का, तूच बोललो मका व्हेज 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 मका व्हेज वया खा खा जीवा. हो पी ना, पण तू कसं आता चांगला की नाही, तर तू रिव्ह्यू सांग. मग बरोबर काय नाही होता तो मका बघूनच वाटलो म्हणून मी घेतो. वडापाव कोणी मागवलं असतं अजिबात हे मागवून का वडा बरोबर. मी आपले वडापाव साधं सिंपल बनवलंय. आमलेट पाव आहे तो भारी आहे एकदम एकदम भारी. तू कधी खाल्लं? कालही नाही यांनी खाल्लं ना. निसर्ग बघ, निसर्ग. माझा थोबाड काय बघतं. कॅमेरा धरलाच म्हणून तिकडे मूर्ख आहेस तू. बघ कसं वातावरण बघ कसं भारी आहे. बघ जरा कसा आता बघ कमी आणलं. सांग आता कसलं होतं. मी वासावरून ओळखलंय कसलं ज्यूस होतो. पेरू पेरूचो. काय मला काय कळत नाही की फुलकी आहे की तुझ्या ह्याच्यात फुलकी असणार. बाबा सोबत चाय बी बाई बस झाली, पुरी झाली. चाय तर लय भारी. नाना आमची चाय करत अशी कोणच काय. नानाच्या हाताची टेस्ट. ट्रेनचा वापर भारी केला ना पण. झोप झोप बरं. मित्रांनो रत्नागिरीला आणि आमका झोपण्याचं काय धंदे नाही. मी जागो आहे, आपला खिडकीतनं काय बघत नाही. झाली झोप झाली, मोठी झोप झाली. निसर्ग काय बघायचं, कोणत्या रोज निसर्गाच्या सानिध्यातच राहता तर. जेवणाची वाट बघता आपण. मी बघतच नाही. जेवण नाही, नाश्ताच होता बघ. जेवण मग मागशीत मिळणार. मित्रांनो आता 1 वाजले पूर्ण प्रवास पुढे गेलाय. कणकवली स्टेशन येतं. भूक लागली आहे मरणाची. बोलून घ्या बघा काय करतात. दाखवूच नको तू का. चलो तुझं भोजा दाखवच. लोकांना दिसत नको पुण्यात किती सामान आहे ना मुंबई वरणार. चल चल चल. आयला पुढे आलो आपण. फायनली कणकवली स्टेशनला पोहोचलो आहे. पुण्या उतरलेला मस्त एसीतनं झोपानी. पण भोजा बघा काय तो. चला वंदे भारतचा प्रवास संपलेलो हा आणि आता आपलं एसटीचा प्रवास चालू. आता दाखवूच नको. वंदे भारतला वंदे भारत उतरले आणि एसटीत चढले.
चल पटापट. यो आमचा मेन प्रवास आहे.